मंत्री जाणार आहे। मात्र रिफायनरी विरोधक जी संघर्ष समिती आहे ती निवेदन देण्यासाठी रिफायनरीच्या संदर्भात जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेली आहे। मी लोट्यामध्ये कोका कोला कंपनीचं जे भूमिपूजन आहे त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून आणि उद्योगमंत्री म्हणून उपस्थित आहे। रत्नागिरीमध्ये कोणाला ताब्यात घेतलं आहे, कोणाला ताब्यात घेतलं आहे मला याची सुतरामही कल्पना नाही। आणि संघर्ष समितीला मुख्यमंत्र्यांना जर भेटायचं असेल यथाअवकाश नक्की मुख्यमंत्र्यांची भेट मुंबईमध्ये घालून देण्यात येईल। उपमुख्यमंत्र्यांना भेटायचं असेल दोन्ही तरी भेट घालून देण्यात येईल। परंतु सद्य परिस्थितीमध्ये नक्की रत्नागिरीच्या परिसरात काय झालेलं आहे त्याची मला अजिबात कल्पना नाही। परंतु वारंवार उद्योगमंत्री म्हणून मी सांगितलेलं आहे की रिफायनरीच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना तिथल्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जाईल। शेतकऱ्यांना ज्या काही शंका असतील त्या दूर करण्यात त्याच्यामध्ये येतील। कातळ शिल्पाच्या बाबतीमधला निर्णय आम्ही घेतलेला आहे। कातळ शिल्पावर रिफायनरी होणार नाही, परंतु जोपर्यंत सॉईल टेस्टिंगचे रिपोर्ट येत नाहीत, कंपनीचं धोरण निश्चित होत नाही, तोपर्यंत त्याच्यातनं उद्योगमंत्री म्हणून मी देखील काही सांगू शकत नाही। परंतु रिफायनरी जर पुढे न्यायची असेल तर तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच पुढे नेलं जाईल। परंतु आजच्या कार्यक्रमामध्ये जर निवेदन द्यायचं त्यांना असेल तर त्या बाबतीतली पार्श्वभूमी मला अजिबात माहिती नाही। पण पुढच्या 15 दिवसात किंवा अधिवेशनानंतर मुख्यमंत्र्यांसमवेत त्यांची जर बैठक घडवून आणायची असेल तर पालकमंत्री म्हणून आणि उद्योगमंत्री म्हणून मी सकारात्मक आहे। सर, टेस्टिंगचा अहवाल सांग कधीपर्यंत येईल? आता टेस्टिंगचा अहवाल कधी येईल मला माहीत नाही, आपण त्याची वाट बघू। ठीक आहे, थँक्यू।